कितीही कफ सिरप आणले तरी कफ काही कमी होईना किंवा फरकच पडत नाहीये। मग आजचा व्हिडिओ नक्कीच तुमच्या फायद्याचा ठरणार आहे। घरच्या घरी करता येऊ शकतंय कफ सिरप, ह्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे। होममेड कफ सिरप कसं तयार करायचं हे घरीच तयार करण्यासाठी कोणकोणतं साहित्य तुम्हाला लागणार आहे आणि सिरप घेण्याचं योग्य प्रमाण किती असावं हे सगळं काही महत्त्वाचं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। आता होममेड कफ सिरप तयार करण्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे तर अगदीच सोपं आहे। फक्त 3 वस्तू तुम्हाला इथे लागणार आहे। आलं, लिंबू आणि मध। हो, पुन्हा एकदा ऐका, आलं, लिंबू आणि मध। आता आलं, मध आणि लिंबू यामध्ये नैसर्गिक पद्धतीने ना अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट आणि सोबतच विषाणूंचा नाश करणारे महत्त्वाचे घटक आढळतात, ज्यामुळे तुमचं इन्फेक्शन पासून संरक्षण केलं जाऊ शकतं। शिवाय कफ लवकर बरा होतो, लवकर वितळतो आणि त्याचा फायदा तुम्हाला खूप कमी वेळात पाहायला मिळतो। आता होममेड कफ सिरप तयार करण्याची पद्धत काय आहे, कृती काय आहे तीही जाणून घेऊयात। आल्याचा ना एक तुकडा घ्या आणि तो स्वच्छ धुवून घ्या आणि मग छोटे छोटे तुकडे करून घ्या। ते हवं तर तुम्ही किसून घेऊ शकता। आता 1 कप पाण्यामध्ये ना हाफ कप आल्याचे तुकडे किंवा तर हाफ कप आल्याचा रस आणि 2 चमचे लिंबाचा रस असं तुम्ही टाका। 5 ते 10 मिनिटं ते चांगलं उकळून घ्या। आता गॅस बंद करा आणि मध आणि लिंबू ह्याचं जे मिश्रण तुम्ही जे केलंय ना ते थंड होऊ द्या। अर्धा कप मध त्यामध्ये ॲड करा आणि मग पाण्यात ते मिक्स करा। मिश्रण थंड होऊ द्या। तुमचं होममेड कफ सिरप रेडी आहे। लक्षात असू द्या, हे कफ सिरप तुम्हाला गरम किंवा कोमट कंझ्युम करायचं नाहीये। होममेड कफ सिरप घेण्याचं प्रमाण किती असावं तर होममेड कफ सिरप घेण्याचं विशेष प्रमाण ॲज काही नाहीये, कारण ह्याचे कोणतेही दुष्परिणाम नाही होत। पण तरी 5 वर्षांच्या खाली जर तुम्ही लहान मुलांना हा कफ सिरप देणार असाल तर 1 किंवा अर्धा चमचा होममेड कफ सिरप दिवसातून 2 ते 3 वेळा, हो एवढंच तुम्हाला द्यायचंय। आता 5 वर्षांच्या वरील मुलांना तुम्ही हे सिरप देताय तेव्हा दिवसातून 2 ते 3 वेळा 2 मोठे चमचे तुम्ही देऊ शकता आणि 12 वर्षांच्या वरील लोकांसाठी दर 4 ते 5 तासांनी 2 चमचे होममेड कफ सिरप तुम्ही घेऊ शकता, काहीच हरकत नाहीये। बरं, हा कफ सिरप ना तुम्ही ॲटलीस्ट 3 ते 4 दिवस कंझ्युम करायचं आहे, कारण यामुळे हळूहळू तुमचा कफ पातळ होईल आणि खोकला सुद्धा कमी होण्यासाठी मदत होईल। आता होममेड कफ सिरप बाबत काही महत्त्वाच्या टिप्स सुद्धा आहेत, तेही आपण जाणून घेऊयात। तुम्ही होममेड कफ सिरप आयत्या वेळी तयार करू शकता किंवा जास्तीत जास्त तयार करून फ्रीजमध्ये साठवून सुद्धा ठेवू शकता। आता होममेड कफ सिरप तयार करण्यासाठी ना सेंद्रिय आणि चांगल्या गुणवत्तेचं मध हेच तुम्हाला वापरायचं आहे, ज्यामुळे लहान मुलांना जेव्हा तुम्ही देताना तेव्हा ते होममेड कफ सिरप गुणकारी ठरू शकतं। त्यामुळे त्याची एक काळजी तुम्हाला घ्यावी लागेल। जर तुमच्याकडे ताजं किंवा तर फ्रेश आलं नसेल तर तुम्ही आल्याऐवजी सुंठ ह्याचा सुद्धा वापर करू शकता। काही जणांना आल्याची ॲलर्जी असते तर तेव्हा सुंठ यूज करू शकता। अशा पद्धतीने घरच्या घरी होममेड कफ सिरप कसं तयार करायचं आणि किती प्रमाणात घ्यायचं हे सगळी माहिती मी तुम्हाला दिली आहे। याशिवाय तुम्ही डॉक्टरांचा आणि तज्ज्ञांचा सल्ला सुद्धा घेऊ शकता। या व्हिडिओमध्ये इतकंच। ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अजून कोणत्या विषयांबद्दल तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ। पाहत रहा लोकमत सखी।